डीडीएस बिल्डकॉन मुंबई आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास सिंधुदुर्ग वासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर। कुडाळ बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, कुडाळ रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर, स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी। आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, कुडाळ। संपर्क 8879 18 18 27। साकेडी ग्रामपंचायत नुकत्याच बिनविरोध निवडून आलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या सदस्या समीक्षा परब यांनी ठाकरे गटाला धक्का देत आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला। काही दिवसापूर्वीच बिनविरोध निवडून आल्या होत्या, मात्र महिनाभर आधीच त्यांनी आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपचा झेंडा हाती घेतला। यावेळी वसीम शेख, संतोष परब, सूरज यादव इत्यादींनी भाजपमध्ये प्रवेश केला। यावेळी सरपंच सुरेश साटम, उपसरपंच उज्ज्वला वर्दम, माजी उपसरपंच जेऊर शेख, माजी सभासदी संजय शिरसाट, संदीप सावंत, रमाकांत सावंत, पंढरीनाथ ढवण, रवींद्र कोरगावकर, अजित शिरसाट, प्रशांत यादव इत्यादी उपस्थितीत होते। सिद्धराज परब, कोकणशाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।